सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। सध्या शाळांना उन्हाळी सुट्टी असून अनेक पर्यटक वेंगुर्लेत दाखल होत आहेत। वेंगुर्लेतील झुलता पूल परिसरालाही सध्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळत असून झुलता पूल परिसर नवाबाग समुद्रकिनारा पर्यटकांनी गजबजून गेला आहे। पाहूयात। सध्या उन्हाळी सुट्टी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते कोकणामध्ये दाखल होत आहेत। कोकणातील म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण समुद्रकिनारा असेल, तारकर्ली असेल, त्याचप्रमाणे या समुद्रकिनाऱ्यांबरोबरच सध्या वेंगुर्ला येथील झुलता पूल जो परिसर आहे, त्याचप्रमाणे नवाबाग जो परिसर आहे, याला सुद्धा या ठिकाणी पर्यटकांची पसंती ही आपल्याला पाहायला मिळत आहे। आपण जर माझ्या मागे जर बघू शकतात तर आज हा मी जो परिसर आहे तो वेंगुर्ल्यातील जो बहुचर्चित झुलता पूल परिसर, या परिसरामध्ये मी आहे आणि याच्या बाजूला जे नवाबाग समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्यावर आपल्याला बरीच पर्यटकांची गर्दी दिसत आहे। सध्या उन्हाळी सुट्टी सुरू आहे, त्यातच आता शुक्रवार, शनिवार, रविवार असे 3 दिवस सलग 3 दिवस या ठिकाणी आलेले आहेत आणि या संपूर्ण उन्हाळी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची वेंगुर्ला येथील झुलता पूल परिसराला पसंती मिळत आहे। या परिसरात फोटो काढण्यासाठी, त्याचप्रमाणे या परिसरात असलेलं म्हणजे याच वर्षी सुरू झालेलं बोटिंग व्यवसाय असेल, त्याचप्रमाणे कायाकिंग असेल, हे सुद्धा करण्यासाठी पर्यटकांची पसंती होत आहे। त्याचप्रमाणे समुद्रात सुद्धा स्नान करण्यासाठी बरेचसे पर्यटक हे या ठिकाणी झुलता पूल परिसरात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत। मागील 5 वर्षांचा विचार करता हे झुलता पूल या ठिकाणी झाल्यामुळे बरेच पर्यटकांची संख्या ही वेंगुर्ल्यात या ठिकाणी वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। मुंबई येथील चाकरमानी असतील किंवा गोवा राज्यातील पर्यटक असतील, त्याचप्रमाणे आपल्या कर्नाटक असतील, बेळगाव, कोल्हापूर येथील पर्यटक असतील, मोठ्या प्रमाणात वेंगुर्ला येथे दाखल होत आहेत। जो झुलता पूल परिसर आहे त्याचप्रमाणे याच परिसराला लागून जो नवाबाग बीच आहे, या बीचवर सुद्धा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक हे या ठिकाणी दाखल होत आहे। यामुळे निश्चितच जे व्यावसायिक आहेत या झुलता पूल परिसरातील जे छोटे खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी बोटिंगचे जे व्यावसायिक आहेत यांच्यासुद्धा रोजगारामध्ये या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे। अनेक पर्यटकांची पसंती ही सध्या वेंगुर्ला येथील झुलता पूल परिसर असेल, बंदर परिसर असेल, याला मिळत आहे आणि अनेक पर्यटक सध्या या ठिकाणी वेंगुर्ल्यातही दाखल झालेले आहेत। त्यामुळे हॉटेल व्यवसाय असेल, त्याचप्रमाणे इतर छोटे मोठे पर्यटनावर आधारित जे व्यवसाय आहेत यांनासुद्धा या सुट्टीच्या दिवसामध्ये जे त्यांची आर्थिक स्थितीसुद्धा या ठिकाणी सक्षम होण्यासाठी मदत होत आहे। अनेक पर्यटक जे आहेत ते बोटिंगचा आनंद घेत आहेत। त्याचप्रमाणे जे शेजारील जो या ठिकाणी पर्यटन जे स्पॉट आहेत, जे समुद्रकिनाऱ्याच्या समुद्रातील आतमधील जे स्पॉट आहेत ते पाहण्यासाठी सुद्धा अनेक पर्यटकांची पसंती ही या वेंगुर्ला झुलता पूल परिसराला, त्याचप्रमाणे या समुद्रकिनाऱ्याला या ठिकाणी मिळत आहे।